हा वाटाणे भात बघून तुम्हाला नक्कीच असं वाटत असेल, की हा नेहमीच्या पद्धतीने बनवलेला त्या चवीचा वाटाणे भात असेल. पण अजिबात नाही. अगदी हटके चवीचा आहे, आगळ्या-वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे आणि खरंच सांगते पारंपरिक वाटाणे भातापेक्षा जास्त चविष्ट लागतं. तुम्ही ट्राय नक्की करा. आणि ही जी कढी मी बनवलेली आहे ना, ही डाळ किंवा ताकापासून न बनवता ताज्या वाटाण्यापासून बनवलेली आहे. रेसिपी आगळी-वेगळी आहे. ट्राय करा. खूप आवडेल तुम्हाला आणि बनवायला खूप सोपी आहे. ताजा वाटाणा घ्यायचा, मिक्सरला वाटून घ्यायचा. सुरुवातीला जाडसर वाटायचा आहे. यातला काही वाटाणा म्हणजे 2 ते 3 चमचे वाटाणा मी एका वाटीमध्ये वेगळा काढते आहे. हा मी भातासाठी वापरणार आहे. उरलेला जो वाटाणा आहे ना, त्यामध्ये पाणी घालायचं आणि मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. ही जी पेस्ट मी तयार केलेली आहे, ही आपण कढी बनवण्यासाठी तयार केलेली आहे. आता यामध्ये अर्धा कप मध्यम आंबट असलेलं दही घालायचं, म्हणजे कढी चवीला छान लागते. छान फेटून झालं की यामध्ये परत अर्धा कप पाणी घालायचं आणि पातळ मिश्रण तयार करून घ्यायचं. हे आपण बाजूला ठेवूया. आता भात बनवण्यासाठी इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेते आहे. तुम्ही रेग्युलर तांदूळाचा वापर करत असाल तर भिजत घालण्याची गरज नाही. पण बासमती तांदूळ वापरत असाल तर अर्धा ते पाऊण तासासाठी भिजत नक्की घालायचा. तांदूळ मी 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर 1 तासासाठी भिजत घालते आहे. कढीसाठी एक वाटण तयार करूया. 2 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, कोथिंबीर याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं. चला भातासाठी सुद्धा एक वाटण तयार करायचं आहे. इथे मी 1 कांदा सोलून घेतलेला आहे. याला असा चिरा करून घ्यायचा, म्हणजे कांदा आतपर्यंत छान भाजला जातो. आणि मी इथे अगदी छोटा डौल खोबऱ्याचा घेतलेला आहे. सुकं खोबरं जे असतं ना, ते घेतलेलं आहे. हलकंसं असं भाजून घ्यायचं. कांदासुद्धा आपल्याला हलकासा काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि खोबरं दोनही छान भाजून झालेले आहे. गार झाल्यानंतर सर्वात आधी खोबऱ्याचे काप करायचे, मिक्सरला घालून घ्यायचे आणि सुरुवातीला आपण मिक्सरला खोबरंच फिरवून घेऊया, कारण नंतर खोबरं लवकर वाटल्या जात नाही. आता यामध्येच आपल्याला भाजलेला कांदासुद्धा चिरून घालायचा आहे. सोबतच मी 1 टोमॅटो घालते आहे. मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. कोथिंबीर घालायची. 2 मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहे आणि याचं वाटण तयार करून घेते. बघा ही पेस्ट इथे तयार झालेली आहे. हे वाटण घालून जर आपण मसाले भात बनवला ना, तर खूप मस्त लागतो चवीला. आता एक खडा मसाला तयार करायचा आहे. यासाठी 1 दालचिनीचा तुकडा म्हणजे कलमीचा तुकडा, 3 हिरवी वेलची घातलेली आहे, 3 ते 4 मिरे घालायचे, 3 ते 4 लवंग, 1 मोठी वेलची, 1 जावित्री घातलेली आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. खूप बारीक वाटण्याची गरज नाही, जाडसर ठेवलं तरीही चालणार आहे. तांदूळ 1 तास भिजत घालून झालेला आहे. यातलं पाणी मी निथळून घेते आहे. आणि हा भात बनवण्यासाठी घरचा तांदूळ वापरत असाल तर जुना तांदूळ वापरा. नवीन तांदूळाचा भात जो असतो ना, तो थोडा चिकट होतो. आता कढी बनवण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचं, अगदी थोडा मेथीदाणा घालायचा, हिंग घालायचा, जे वाटण आपण तयार केलेलं होतं ना हिरव्या मिरचीचं ते घालायचं, कढीपत्ता घालायचा, सर्व नीट परतून घ्यायचं. अर्धा चमचा हळद घालायची आहे, ही सुद्धा परतून घ्यायची. आता तयार केलेलं जे वाटाण्याचं मिश्रण होतं ना, ते घालायचं आहे. हे छान मिसळून घ्यायचं. जशी डाळीची कढी आपण बनवतो ती उकळी यायला लागली की घट्ट व्हायला लागते, तसंच वाटाण्याचं सुद्धा आहे. वाटाण्याची कढी बनवत असताना किंवा पिठलं बनवत असताना ते काही वेळाने दाटसर व्हायला लागतं, म्हणून यामध्ये पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं. मध्यम आचेवर छान 5-1 मिनिटासाठी खदखदून उकळी आणायची. कढी इथे तयार झालेली आहे. वाटाणा शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे ही कढी बनवायला खूप कमी वेळ लागतो. चवीला खरंच खूप मस्त लागते. आता भात बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये तेजपत्ता घालायचा, सोबतच मोहरी घालते आहे, जिरे घालते आहे, तयार केलेलं वाटण घालायचं. वाटणासोबतच आपण लसूण आल्याची पेस्ट घालतो आहे 2 चमचे. कढीपत्ता घालायचा. जो खडा मसाला आपण फिरवून घेतलेला होता तो घालायचा. थोडा मी वाचवून ठेवलेला आहे, सर्वात शेवटी घालणार आहे. सर्व मसाले आणि पेस्ट आपल्याला अगदी मंद आचेवर परतायची आहे. 1 कच्चा बटाटा सोलून चिरून घातलेला आहे. जे वाटाण्याचे दाणे आपण फिरवून घेतलेले होते ना मिक्सरला, ते जाडसर दाणे मी वेगळे काढलेले होते, ते यामध्ये घालते आहे. लाल तिखट घालायचं आहे 2 चमचे. हळद घालायची आहे 1 चमचा. धनेपूड 2 चमचे घालते. गरम मसाला अर्धा चमचा घालायचा.
आणि सर्व नीट परतून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये गोड्या मसाल्याचा वापर करू शकता, पण मी इथे खडा मसाला ताजा कुटून घेतलेला आहे, त्यामुळे दुसऱ्या कुठल्या मसाल्याची इथे गरज नाही. थोडं गरम पाणी घालायचं, ताजा वाटाणा घालायचा, परत यामध्ये मी थोडं पाणी घालते आहे, झाकण ठेवायचं आणि छान 5-1 मिनटासाठी अगदी मंद आचेवर कडेने तेल सुटेपर्यंत शिजवायचं आहे. कडेने तेल सुटणं खूप गरजेचं आहे, त्यामुळेच कळतं आपल्याला की मसाले छान शिजले आहे की नाही. आता यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे आहे, छान मिसळून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, कडकडीत गरम असलेलं पाणी घालायचं. आता हा तांदूळ आपण भिजत घातलेला होता ना, त्यामुळे इथे पाणी जास्त वापरण्याची गरज पडणार नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे, छान मिसळून घ्यायचं. 1 कप तांदूळ घेतलेला होता, जवळपास आपल्याला 2 कप एवढं पाणी लागू शकतं. यामध्ये मी काजू घालते आहे, ऑप्शनल आहे, नाही घातले तरीही चालतील. झाकण ठेवायचं, अगदी मंद आचेवर छान शिजवून घ्यायचा. मध्ये मध्ये परतत राहायचं आहे अशा पद्धतीने. आणि पाणी जेव्हा 90% संपतं ना, त्याच्यानंतरच झाकण ठेवायचं, गॅस मंद आचेवर ठेवायचा. सुरुवातीला भरपूर पाणी असतं तेव्हा झाकण ठेवायचं नाही. सुरुवातीला छान खदखदून उकळी येऊ द्यायची. 90% पाणी आटलं की नंतर झाकण ठेवायचं, गॅस मंद आचेवर ठेवायचं आणि संपूर्ण पाणी जोवर निघून जात नाही आणि भात असा सुटसुटीत मोकळा होत नाही तोवर शिजवून घ्यायचा. आता यामध्ये सर्वात शेवटी तूप घालायला विसरू नका, चव दुपटीनं वाढतं. तर मी इथे साजूक तूप घातलेलं आहे, छान मिसळून घ्यायचं. भातही तयार झालेला आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी मी खडा मसाला घालते आहे. सर्वात शेवटी जो खडा मसाला आपण घालतो ना, त्यामुळे या भाताची चव अजून वाढते. चला, इथे गरमागरम ताज्या वाटाण्याची कढी तयार झालेली आहे आणि सोबतच गरमागरम वाटाणे भात तयार झालेला आहे. मला कमेंट करून नक्की कळवा, तुम्ही कधी या पद्धतीने बनवलेला वाटाणे भात चाखला आहे का? नसेल चाखला तर एकदा करून बघा आणि वाटाण्याची कढी कधी तुम्ही बघितली होती का, ते सुद्धा नक्की कळवा. आणि ट्राय केलं नसेल ना, तर एकदा तुम्ही नक्की करून बघायलाच पाहिजे. नेहमीपेक्षा वेगळी चव चाखायची असेल ना, तर वाटाण्याची कढीही ट्राय करा आणि हा वाटाणे भातसुद्धा ट्राय करा. तुम्हाला आजची ही आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली वाटाणे भाताची आणि ताज्या मटारची कढीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन इनोव्हेटिव्ह रेसिपी पुढेही बघण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.